भारतात प्रत्येक नागरिकाला डिजिटल जगाशी जोडण्यासाठी सरकारनं महत्त्वाचं पाऊल उचललंय. डिजिटल इंडिया प्रकल्प सुरू केल्यानंतर देशात अनेक बदल घडून आलेत. देशातील या बदलामागे डिजिटल इंडियाची सगळ्यात मोठी भूमिका आहे. अनेकांना सरकारी कागदपत्र हवी असतील तर सरकारी कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागतात. आता या फेऱ्या वाचणार आहेत, कारण डिजिटल इंडिया अभियानामुळं अनेक गोष्टी सोप्या झाल्यात. इतर डिजिटल सेवांप्रमाणेच आता जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र देखील ऑनलाईनच मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे यासाठी कमी शुल्कसुद्धा आकारलं जाणार आहे. देशातील प्रशासनात लोकांचा सहभाग वाढवणं, ते अधिक पारदर्शी बनवणं, शासनाकडून लोकांना मिळणारा प्रतिसाद वाढवणं आणि ते अधिक लोकाभिमुख म्हणजे अधिक लोकांपर्यंत पोहोचवणं, अशा उद्देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने देशात डिजिटल इंडिया अभियानाची सुरुवात केली. याच धर्तीवर गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत राज्यातील जनतेच्या सोयीसाठी नवी संकल्पना अंमलात आणतायत. मुख्यमंत्री सावंत यांनी नियोजन, सांख्यिकी आणि मूल्यमापन संचालनालयाचं वेब पोर्टल सुरू केलंय. यामध्ये लोक आता ऑनलाईन मोडमध्येच जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र शोधू शकणार आहेत. त्याचप्रमाणे डाउनलोडही करू शकणार आहेत. ऑनलाईन मोडमध्ये 25 रुपये पेमेंट भरून ही सर्टिफिकेट उपलब्ध होणार आहे. पोर्टलवर आत्तापर्यंत जवळपास 18 लाख जन्म आणि मृत्यूचे तपशील अपलोड केले असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. या अभियानांतर्गत मोदी सरकारचा देशाला माहिती तंत्रज्ञानावर आधारित सशक्त अर्थसत्ता बनवण्याचा प्रयत्न आहे. नागरिकांना सरकारी सुविधांचा आणि योजनेचा लाभ घेता यावा, यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक असून मुख्यमंत्री सावंत यांच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळं लोकांचं काम जलद आणि सोपं होणार आहे. यामध्ये नगरपालिका, GMC आणि इतर कार्यालयांवरचा दबाव देखील कमी होणार आहे. डिजिटल इंडिया ही एक मोठी क्रांती म्हणून उदयास आली आहे. डिजिटल इंडिया प्रोग्राम सुरू करण्यासाठी अनेक उद्दिष्ट समोर आहेत, ज्यायोगे भारतीय लोकांना प्रगती आणि देशाच्या विकासासाठी बऱ्याच संधी मिळत आहेत. डिजिटल इंडिया अभियानांतर्गत सार्वजनिक इंटरनेट, ब्रॉडबँड हायवे, ई-गव्हर्नन्स, मोबाईल कनेक्टिव्हिटी आणि ई-क्रांती अशी महत्त्वाची उद्दिष्ट आहेत. तर या डिजिटल इंडियाचा फायदा म्हणजे वेळेची बचत, भ्रष्टाचार कमी, अर्थव्यवस्थेमध्ये सुधारणा आणि कॅशलेस पेमेंटसुद्धा करता येणार आहे. एकूणच या निर्णयामुळे किंवा या सेवेमुळे अनेकांचे काम सोपं आणि जलद होणार आहे.